पुसद तालुक्यातील खंडाळा घाट येथे तवेरा पलटी झाल्याने चालकासह दोन जण जागीच ठार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे। तीन जण गंभीररित्या जखमी झालेत आणि त्यांना पुसद येथील शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे। सदर तवेरा कार ही एमपी मधील असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे। वाहनामध्ये एक बिस्लरी बॉटल होती, ती क्लच मध्ये जाऊन अडकली। यामध्ये चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि एका बॉटलनं घात झाल्याची बाब पोलिसांनी केलेल्या पंचनाम्यामध्ये उघड झाली आहे। सर्व मित्रांना नमस्कार। आता सध्या एक तासापूर्वी खंडाळा घाट तालुका पुसद जिल्हा यवतमाळ इथे अपघात टवेरा गाडीचा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये तीन माणसं मेलेली आहेत आणि दोन माणसं सिरियस आहेत। या अपघाताचा मी स्वतः पाहणी केली असता माझ्या असे लक्षात आले की सदर गाडीमध्ये या गाडीच्या खाली एक बिस्लरी पाण्याची बिस्लरी इथे ठेवण्यात आलेली होती। या बिस्लरीमुळे एक्सलेटर आणि याच्यामध्ये बिस्लरी अटकल्यामुळे हा मोठा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये एकूण तीन लोकांचा जीव गेलेला असून दोन लोक सिरियस आहेत। तरी आपणाला विनंती आहे की आपण गाडी चालवत असताना कोणी पाण्याची बॉटल आपल्या समोर एक्सलेटर ब्रेक किंवा हे जे दिलेले आहे तीन ब्रेक एक्सलेटर आणि क्लच याच्यामध्ये कोणी किंवा पुढे बॉटल ठेवू नये। या बॉटलमुळे अनेक अपघात झालेले आहेत आणि ही आताची ताजी घटना आहे। तरी माझी विनंती राहील की प्रवास करताना पाण्याची बॉटल आपल्याजवळ किंवा मित्राजवळ किंवा लहान मुलाजवळ असताना ती पहिले जागेवर ठेवून द्यावी आणि नंतरच गाडी चालवावी। धन्यवाद।